Welcome in Sanskar Moti channel. Today we are learning class 7th chapter 3.5 The red-headed legume part 2. आज आपण या व्हिडिओमध्ये दुसरा भाग लाल केसवाल्या असलेल्या संघटनेचा या ठिकाणी पाहत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका. पार्ट 2 व्हॉट हॅपन नेक्स्ट डॉक्टर वॅटसन्स अकाउंट. आपण भाग पहिला या अगोदरच्या व्हिडिओत पाहिलाय आणि पुढे काय झालं डॉक्टर वॅटसनने दिलेले स्पष्टीकरण हे आपल्याला पाहायचे. वेल वॅटसन, व्हॉट डू यू थिंक ऑफ इट ऑल, आस्क्ड मिस्टर होम्स आफ्टर मिस्टर विल्सन हॅड लेफ्ट. मिस्टर विल्सन गेल्यानंतर मिस्टर होम्सनी विचारलं, तर मग वॅटसन तुम्हाला या सर्व घटनांविषयी काय वाटतं? I make nothing of it, I answered frankly. Holmes sat silently for some time and then invited me to go out with him. We went to the square where Mr. Wilson had his shop. Holmes observed the area carefully. There were many shops and offices in the square, and a bank just behind Mr. Wilson's shop. Holmes spent some time outside the shop and thumped upon the pavement 2 or 3 times. Finally, he knocked on Mr. Wilson's door. A young man opened the door. Mr. Holmes asked him the way to the stand. The assistant answered the question and quickly closed the door. मला तर काही समजत नाही, मी प्रामाणिकपणे उत्तर दिलं. होम्स काही वेळ शांतपणे बसले आणि मग त्यांनी मला आपल्याबरोबर बाहेर चालण्यास सांगितलं. मिस्टर विल्सनचे दुकान जिथे होते त्या चौकात आम्ही पोहोचलो. होम्सने त्या परिसराचं बारकाईनं निरीक्षण केलं. त्या चौकामध्ये बरीच दुकाने आणि कचेऱ्या होत्या आणि मिस्टर विल्सनच्या दुकानाच्या अगदी समोर एक बँक होती. होम्स थोडा वेळ दुकानाच्या बाहेर घुटमळणे आणि पदपथावर 2-3 वेळा त्यांनी ठोकून पाहिले. शेवटी त्यांनी मिस्टर विल्सनच्या दारावर ठोठावले. एका तरुणाने दरवाजा उघडला. मी होम्सने त्याला स्टँडला जाण्याचा मार्ग विचारला. त्या मदतनीसाने उत्तर दिलं आणि त्वरित दरवाजा बंद करून घेतला. आय सेड आय एम शुअर दॅट यू एन्क्वायर्ड युअर वे ओनली इन ऑर्डर टू सी हिम. नॉट हिम, होम्स सेड, बट द नीज ऑफ हिज टूजर्स. मला माहीत आहे त्याचे नीट निरीक्षण करता यावे यासाठीच तुम्ही त्याला पत्ता विचारलात, हो ना? मी म्हटलं, त्याचे नाही असं होम्स असं म्हणाले, तर त्याच्या विजारीच्या गुडघ्याचे निरीक्षण करण्यासाठी. अँड व्हॉट डिड यू सी, आणि मग काय दिसले तुम्हाला? व्हॉट आय एक्सपेक्टेड टू सी. दिस मॅटर ऑफ विल्सन्स इज सिरियस. अ क्राईम इज बीइंग प्लॅन्ड, बट आय होप दॅट वी कॅन स्टॉप इट. Today is Friday. The offices and banks will be closed on the weekend. Now I have to go and make some arrangements, but I shall want your help tonight. Come to Baker Street at 10 and bring your revolver. जे मला अपेक्षित होते तेच. विल्सनचे हे सर्व प्रकरण गंभीर आहे. एका गुन्ह्याचा बेत आखला जातोय, पण आपण हे थांबवू शकू अशी मला आशा आहे. आज शुक्रवार आहे. आठवड्याच्या शेवटी कचेऱ्या आणि बँका बंद असतील. आता मला गेले पाहिजे आणि थोडी तयारी करायला पाहिजे, पण आज रात्री मला तुमची मदत लागेल. बेकर स्ट्रीटवर 10 वाजता या आणि येताना तुमचे पिस्तूल घेऊन या. असं सांगितल्यानंतर पुढे पहा काय झालं. आय अराइव्ड ॲट होम्स residence in time. There were 2 other men with him, Mr. Jones of Scotland Yard and Mr. Merriweather, a banker. Holmes announced, "Tonight we are going to hunt one of the smartest criminals in London." होम्सच्या घरी मी वेळेत पोहोचलो. त्याचबरोबर तिथे अजून 2 त्यांच्यासोबत होती. स्कॉटलंड यार्डचे मिस्टर जोन्स आणि बँकर असलेले मिस्टर मेरीवेदर. होम्सने जाहीर केले, आज रात्री आपण लंडनमधील सर्वात चालाक अशा गुन्हेगारांपैकी एकाचा शोध घेणार आहोत. We left together in a carriage and reached the road we had visited in the morning. Holmes told us to follow Mr. Merriweather, who led us through
an iron gate. We followed him down a narrow passage. After going down some stone steps, he led us down a dark, earth-smelling passage and into a huge cellar full of big boxes. We all sat on the boxes. आम्ही सर्व एका घोडागाडीतून निघालो आणि सकाळी ज्या रस्त्यावर गेलो होतो तिथेच पोहोचलो. होम्सने आम्हाला मिस्टर मेरीवेदरच्या मागे जाण्यास सांगितले. ते आम्हाला एका लोखंडी फाटकातून आत घेऊन गेले. एका अरुंद बोळीतून आम्ही त्यांच्या मागोमाग गेलो. काही दगडी पायऱ्या उतरून आम्ही खाली गेलो. तिथून ते आम्हाला एका अंधाऱ्या धुळकट अशा वास मारलेल्या मार्गामधून घेऊन गेले आणि जिथे मोठाली अशी खोकी ठेवली होती अशा एका प्रचंड तळघरामध्ये तिथे त्यांनी आम्हाला नेलं. आम्ही सर्वजण त्या खोक्यांवरती बसलो होतो. लेखकाने पहा कशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टींचं प्रसंग वर्णन केले आहे. We are in the cellar of the city branch of one of main banks in London. Mr. Merriweather is the chairman of the bank and he will tell you why a criminal should take an interest in this cellar at present, said Holmes. Mr. Merriweather explained that the bank had borrowed a huge quantity of gold from the Bank of France and the boxes in the cellar were full of gold. होम्स म्हणाले, आत्ता आपण लंडनमधील प्रमुख बँकांपैकी एका बँकेच्या शहर शाखेच्या तळघरामध्ये आहोत. मिस्टर मेरीवेदर हे या बँकेचे अध्यक्ष आहेत आणि ते तुम्हाला सांगू शकतील की आजच्या घडीला एखाद्या गुन्हेगाराला या तळघराचे काय महत्त्व असू शकतं. मिस्टर मेरीवेदर त्यांनी सविस्तर सांगितले की त्यांच्या बँकेने बँक ऑफ फ्रान्सकडून मोठ्या प्रमाणावर सोने कर्जावर घेतलं आहे आणि या तळघरातील खोके हे सोन्याने भरलेली आहेत. Holmes expected the criminals to act that very night. We had to wait there in total darkness without making any noise to take the criminals by surprise. या ठिकाणी गुन्हेगार त्याच रात्री आपला डाव साधतील असा होम्स यांचा अंदाज होता. त्या गुन्हेगारांना काफील क्षणी पकडण्यासाठी आम्हाला गडद अंधारात कुठलाही आवाज न करता तिथे थांबवावे लागणार होते. They have but one escape route, whispered Holmes. That is back through Mr. Wilson's house. I hope that some men are waiting at Mr. Wilson's door. Mr. Jones, I have an inspector and 2 officers waiting at his door. Then we have stopped all the holes. Now we must be silent and wait. त्यांच्यासाठी सुटकेचा एकच मार्ग आहे. होम्स कुजबुजले. मिस्टर विल्सनच्या घरामागील रस्ता, मिस्टर जोन्स आणि मिस्टर विल्सनच्या दरवाजासमोर काही माणसे थांबली आहेत असे मी समजतो, बरोबर? एक इन्स्पेक्टर आणि 2 ऑफिसर्स मी त्यांच्या दारापाशी तैनात केले आहेत. तर मग आपण त्यांचे सर्व मार्ग अडवलेले आहेत. आता आपण शांत राहू आणि वाट पाहूया. We waited silently for more than an hour. It was pitch dark in the cellar. Suddenly, a point of bright light appeared in the floor of the cellar. Then a line and a gash seemed to open and hand appeared. A board stone turned over upon its side and left a square hole. A boyish face emerged. The man looked about and came out of the hole. He had a companion with him, a man with very red hair. The pair was none other than Spaulding, the assistant, alias the criminal Clay, and the red-headed Mr. Duncan Ross. As soon as they climbed out of the hole, Sherlock Holmes sprang out and seized Clay by the collar. The other dived down the hole and disappeared. Clay took out a revolver, but Holmes hit him on his wrist and the revolver fell on the floor. 1 तासापेक्षा अधिक वेळ आम्ही तेथे मौन धारण करून थांबून राहिलो. मग अचानक प्रकाशाचा एक प्रखर ज्योत तळघराच्या जमिनीवर उमटला. मग एक भेग तयार झाली आणि त्यानंतर ती भेग फाकली आणि त्यातून एक हात बाहेर आला. एक रुंद दगड आत उलटून पडला आणि तिथे एक चौकोनी भगदाड तयार झाले. एक पोरगेला असा चेहरा वर आला. त्या माणसाने चौफेर नजर टाकली आणि त्या पोकळीतून तो बाहेर सुद्धा आला. त्याचबरोबर एक साथीदारही त्याच्यासोबत होता.
लालभडक केस असलेला. ती जोडगोळी म्हणजे दुसरी तिसरे कोणी नसून मदतनीस स्पॉल्डिंग उर्फ क्ले नावाचा गुन्हेगार आणि लाल केस असणारा माणूस म्हणजेच मिस्टर डंकन रॉस होते. ते दोघे भगदाडातून बाहेर येता क्षणीच शेरलॉक होम्स उसळी मारून बाहेर आले आणि त्यांनी क्लेचे मानगूट पकडले. दुसऱ्या साथीदाराने त्या पोकळीतून उडी खाली मारली आणि तो निसटला. क्लेने पिस्तूल बाहेर काढले, पण होम्सने त्याच्या मनगटावर एक तडाखा दिला आणि त्याचे पिस्तूल खाली पडले. पुढे बघा काय झाले. इट्स नो यूज जॉन क्ले सेड होमलेस. वी हॅव कॉट यू सो आय सी बट माय फ्रेंड हॅज एस्केप्ड. त्याचा आता काही उपयोग नाही जॉन क्ले, असं होम्स म्हणाले. आम्ही तुला आता पकडलंय. ते ठीक आहे, पण माझा मित्र पळून गेला आहे. असं म्हटल्यावर होम्स रिप्लाइड, ही कॅन नॉट एस्केप. देर आर 3 men वेटिंग फॉर हिम ॲट द अदर एंड. देन होम्स हँडेड ओव्हर मिस्टर क्ले टू द पोलिसमॅन. होम्सने उत्तर दिले, तो निसटून त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही. रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला तिघीजण त्याची वाट पाहत उभे आहेत. मग होम्सने मिस्टर क्लेला पोलिसांच्या ताब्यात दिले. मिस्टर Meriwether said, "Really, Mr. Holmes, I do not know how to thank you. You have foiled one of the most cunning attempts at bank robbery. The bank is grateful to you." मिस्टर मेरीवेदर म्हणाले, खरोखर मिस्टर जोम्स, तुमचे आभार कसे मानावे हे मला कळत नाही. बँक दरोड्याचा एक सर्वात धूर्त असा डाव तुम्ही उधळून लावला. बँक तुमची नेहमी ऋणी आहे. असं म्हटल्यावर पुढे काय घडलं बघा. यू सी वॅटसन, होम्स सेड आफ्टर वी रीच्ड हिज होम. इट्स वॉज ऑब्वियस फ्रॉम द फर्स्ट दॅट द ओनली पॉसिबल ऑब्जेक्ट ऑफ द स्ट्रेंज ॲडव्हर्टाइजमेंट अँड द peculiar job was to get Mr. Wilson away from his shop for some hours every day. The red-headed legue was a clever idea. In Mr. Wilson's absence, Clay and his red-headed companion wanted to dig an underground tunnel from Mr. Wilson's house to the bank. Then they would be able to enter the bank and steal the gold without breaking open the doors of the bank. Using the tunnel, they entered the cellar. They planned to steal the gold and to go back to Mr. Wilson's house again through the tunnel and then get away. असे पहा वॅटसन. घरी पोहोचल्यावर होम्स म्हणाले, मिस्टर विल्सनला रोज त्यांच्या दुकानापासून काही तास दूर ठेवायचे हाच एकमेव उद्देश होता. हे त्या चमत्कारिक जाहिरातीवरून आणि त्या अजब नोकरीवरून आधी स्पष्ट झालं होतं. लाल केसवाल्यांचा संघ ही एक चतुर कल्पना होती. क्ले आणि त्याच्या लाल केसवाल्या साथीदाराला मिस्टर विल्सनच्या अनुपस्थितीमध्ये त्यांच्या घरापासून बँकेमध्ये भुयारी मार्ग खोदायचा होता, ज्यामुळे ते बँकेमध्ये शिरू शकले असते आणि बँकेचे दरवाजेही न तोडता सोने चोरू शकले असते. बोगद्याचा वापर करून ते तळघरामध्ये शिरले, सोने चोरायचं आणि मग पुन्हा भुयारी मार्गाने वापस विल्सनच्या घराकडे जायचं आणि तिथून पोबारा करायचा, असा त्यांचा बेत हा ठरलेला होता. बट हाऊ कुड यू गेस व्हॉट देअर मोटिव्ह वॉज. पण त्यांचा हेतू काय होता हे तुमच्या कसे लक्षात आलं. When I heard that the assistant worked for half the wages, I became suspicious. Using Mr. Wilson's description of his assistant, I made inquiries. I found that he was the criminal Clay. Why was he working in Mr. Wilson's shop? And his habit of going into the cellar every now and then, I inferred that he must be digging a tunnel to some other building. When we visited the shop, I beat upon the pavement with my stick to find out whether the cellar stretched out in front or behind. It was not in front. I saw the bank on the other side of the house and guessed what the criminals had in mind. When Clay answered the bell, the knees of his trousers were wrinkled and stained. It confirmed my suspicion that he was digging. You know the rest of the story?
जेव्हा मी ऐकले की तो मदतनीस अर्ध्या पगारात काम करीत होता तेव्हाच मला संशय आला. मी विल्सननी दिलेल्या त्यांच्या मदतनीसाच्या वर्णनानुसार मी माहिती मिळवली तेव्हा मला शोध लागला की तो क्ले नावाचा गुन्हेगार होता. मग तो मिस्टर विल्सनच्या दुकानात काम का करीत होता आणि त्यांची ती वारंवार तळघरात जाण्याची सवय, त्यामुळे मी अनुमान काढले की तो नक्कीच कुठल्या तरी इमारतीपर्यंत एखाद्या बोगदा खणत असावा. आम्ही दुकानाला भेट दिली तेव्हा तळघर पुढील भागापर्यंत आहे की फक्त मागच्या बाजूला आहे हे शोधण्यासाठी मी माझ्या काठीने पथदरावर आपटून पाहिलं. ते पुढच्या भागात नव्हते. तसेच घरच्या दुसऱ्या बाजूला बँक आहे हे मी पाहिले होते आणि त्यावरून गुन्हेगारांच्या मनात नक्की काय शिजत आहे याचा मला अंदाज आला होता. क्लेने जेव्हा दरवाजा उघडला तेव्हा त्याच्या विजारीच्या गुढियाकडील भाग चुरगळलेला होता आणि डागाळलेला सुद्धा होता. माझ्या शंकेला तेव्हाच पुष्टी मिळाली की तोच खोदकाम करत आहे. नंतरची सर्व घडामोडी तुम्ही जाणतच आहात. यू रिझन इट आउट ब्युटिफुली, आय एक्सक्लेम्ड इन ॲडमायरेशन. फारच सुंदर पद्धतीने तुम्ही कारणमीमांसा दिली असं मी कौतुकानं उद्गारलो. सर ऑर्थर कॉन डॉयल यांच्या या लाल केसवाल्या संघ कथेवर आधारित ही जी कथा आहे ती या ठिकाणी आपण पाहिली आहे. चला याचा आता इंग्लिश वर्कशॉप सोडूया. क्वेश्चन फर्स्ट, पुट द फॉलोइंग इव्हेंट्स इन प्रॉपर ऑर्डर. आपणास इथे खाली काही घटना दिलेल्या आहेत ज्या आपल्याला योग्य पद्धतीने क्रमवारीनुसार जसं घडल्यात त्यानुसार लावायच्या आहेत. चला मग या सर्व 7ही घटना आपण व्यवस्थित वाचून त्यांना क्रमवारीने लावूया. The bank received a lot of gold from the Bank of France. Clay digs a tunnel. Ross closes the office of the red-headed legume. Holmes visits the area around Mr. Wilson's shop. Holmes and others go to the bank. Clay and Ross enter the cellar to steal the gold. And last, Holmes catches the criminal Clay. अशा प्रकारे आपण व्यवस्थित त्या ठिकाणी वाक्यरचना लावलेली आहे क्रमवारीने. सेकंड क्वेश्चन, फाइंड द ॲडवर्ब्स फ्रॉम हिज पार्ट ऑफ द स्टोरी दॅट एंड विथ ly. फाइंड द ऑब्जेक्टिव्ह इन ईच ऑफ द ॲडवर्ब. हू स्टोल माय बिस्किट सो क्विकली अँड नॉइजली. बघा या ठिकाणी आपणास ly असलेली ॲडवर्ब आहेत ती शोधून काढायची आहेत आणि ॲडवर्बमधील ॲडजेक्टिव्हसुद्धा लिहायचे. चला ॲडवर्ब आणि त्यांचे ॲडजेक्टिव्ह लगेच पाहूया. फ्रँकली फ्रँक, सायलेंटली सायलेंट, केअरफुली केअरफुल, फायनली फायनल, क्विकली क्विक, सडनली सडन, रिअली रिअल, ब्युटिफुल्ली ब्युटिफुल. अशा प्रकारे व्यवस्थित आपण ते या ठिकाणी लिहिलं आहे. चला पुढचा पाहूया. ॲक्टिव्हिटी काय आहे या ठिकाणी. ॲक्टिव्हिटीमध्ये दिले आहे लाईव्ह इंग्लिश. डू यू राईड अ बायसिकल, रीड अँड फॉलो द बायसिकल युजर्स मॅन्युअल. आपणास या ठिकाणी सायकल चालवता येते का असं सुद्धा विचारलं आहे आणि जे काही वापरणार आहेत त्यांसाठी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थितपणे वाचायच्या आहेत, सूचना समजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरचा इतरही स्वाध्याय सोडवायचा आहे. चला मग आपण याच्या सूचना सर्वप्रथम पाहूया काय काय आहेत त्या. सायकल चालवण्यापूर्वी प्रत्येक वेळी नियमितपणे सायकलची तपासणी करून घ्या. नट, बोल्ट, स्क्रू आणि इतर खिळे यांची सुद्धा. सायकलाची जी गतिरोधक कार्याची म्हणजे ब्रेक जे असतात ते योग्य प्रकारे माहिती करून घ्या. मंद गतीने ब्रेक्सची चाचणी करून घ्या. नेहमी पावलात घट्ट बसतील अशीच पॅडलवर चांगली पकड बसेल अशी पादत्राणे घाला म्हणजेच चप्पल. सावधान राहा. आपल्या चालवण्याच्या पुढील कृतीचा इतर चालकांना अंदाज येईल अशा पद्धतीने सायकल चालवा. आणखी दुसऱ्या एखाद्या वाहनाला पकडून आपल्या सायकलीवर कधीही स्वार होऊ नका. सर्व वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. दक्ष राहा. आकस्मिक घटना किंवा अडथळ्यांकडे लक्ष ठेवा. परिचित मार्गावरून प्रवास करा. हाताने दाबून तुमच्या टायरमधील हवेचा दाब पहा. किती हवा भरणे गरजेचे ते लक्षात ठेवा. हवा भरून झाल्यानंतर परत हाताने टायर दाबून हवेचा दाब तपासा. जेवढी आवश्यक असेल तेवढीच हवा भरा. गरजेपेक्षा हवा भरली गेल्यास ती कमी करा. त्यानंतर आहे सायकलीचा सांगाडा कपड्याने पुसून स्वच्छ ठेवा. टायरमधील हवेचा दाब तपासून पहा. साखळी साफ करून ब्रेक आणि साखळीमधलं व्यंगनसुद्धा घालायला विसरू नका. टायरमधून ट्यूब बाहेर काढा. जर पंक्चर काढावं लागलं तर ट्यूबमध्ये हवेचा पंपाचा हवा भरा आणि पंक्चरच्या जागेवर पेननी खून करा. ट्यूबमधून हवा काढून पुन्हा पंक्चरची जागा स्वच्छ करून कानशीने जागा घासा. रबरी द्राव लावा त्या ठिकाणी आणि
तुकडा कापून त्या ठिकाणी पंक्चरची जागा झाकेल असा चिटकलेला जावा म्हणून त्यासाठी घट्ट दाबून ठेवा आणि टायरमध्ये ट्यूब पुन्हा वापस घालून मग हवा भरा. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्याही तुम्हाला कळल्या पाहिजेत. देन बी आहे रीड द वर्ड पिक्चर ऑफ बायसिकल केअरफुली. जे चित्र तुम्हाला सायकलीचं तयार केलेलं आहे त्यावरती अनेक शब्द वापरून ते तयार केले, हे सुद्धा तुम्हाला लक्षपूर्वक वाचायचे आणि लिहून काढायचं आहे. देन तुम्ही इतर सायकलीशी संदर्भाने असणारी काही शब्द तुम्हाला लिहायला सांगितले आहेत चार्टमध्ये. त्याचबरोबर ट्रान्सलेटसुद्धा करायला सांगितले आहेत, त्यांचे जे पार्ट्स तुम्हाला नावं दिलेली आहेत इंग्रजी. नंतर इतर माहितींची पुस्तके तुम्हाला गोळा करायला सांगितली आहेत आणि तुमच्या आवडीच्या एखाद्या वस्तूचं अशाच जे काही आहे त्याचं शब्दचित्र तुम्हाला बनवायला सांगितलं आहे. अशा प्रकारे विविध सर्व ॲक्टिव्हिटी तुम्ही स्वतः घरी करायच्या आहेत. नक्कीच हा रेड हेडेड लेग्यू अतिशय मोठा असलेला धडा पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि हा सेकंड पार्ट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच समजला असेल. फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ थँक्यू व्हेरी मच. क्रिएशन बाय सारिका आचमे, डिस्ट्रिक्ट नांदेड. माझे सर्व 1ली ते 8वीचे व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही संस्कार मोती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, बेल आयकॉनला ऑल करा आणि माझे सर्व व्हिडिओ सहजतेने पहा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.